नमस्कार मित्रांनो, मी भैरवनाथ दरेकर आपल्या जी के दरेकर सर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो। आज आपण नुकतीच भारतामध्ये पार पडलेली उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखड हे या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत, तर भारताचे ते 14वे उपराष्ट्रपती असतील। त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चालू घडामोडीमध्ये एक प्रश्न हमखास विचारला जाऊ शकतो, तर आपण पाहणार आहोत या अनुषंगानं। सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला चालू घडामोडीमध्ये MPSC किंवा सरळ सेवा भरतीमध्ये एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ज्या राजकीय घडामोडी आहेत या अनुषंगाने आपल्याला यावरती एक प्रश्न विचारला जाईल। तर आपण बघूया या ठिकाणी एकूण जगदीप धनखड, तसेच या निवडणुकीच्या संदर्भात जी काही महत्त्वाची प्रक्रिया आहे किंवा घटनात्मक काही तरतुदी आहेत उपराष्ट्रपती पदाच्या बाबतीत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारला उपराष्ट्रपती पदाबाबत तर आपण त्याचं उत्तर योग्य प्रकारे देऊ शकाल। तर बघा, भारताच्या उपराष्ट्रपतीपदी जगदीप धनखड यांचं निवड झालेली आपल्याला पाहायला मिळते। त्याचबरोबर ते भारताचे कितवे तर एकूण बघा 14वे उपराष्ट्रपती असलेले आपल्याला पाहायला मिळतील। जगदीप धनखड हे BJP प्रणित असणारे NDA उमेदवार होते, तर त्यांच्या विरोधी उमेदवार काँग्रेसच्या मार्गारेट आलवा ह्या होत्या। तर या ठिकाणी महत्त्वाचं आहे की उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीमध्ये साधारणतः बघा 780 पैकी किती तर 750 लोकांनी ज्या ठिकाणी किंवा 750 खासदारांनी मतदान केलेलं आपल्याला दिसून येतं। त्याचबरोबर हे जे काही मतदान आहे ते किती झालेलं आहे तर 92.94% इतकं हे मतदान झालेलं होतं। तर 750 पैकी जगदीप धनखड यांना या ठिकाणी 228 मते मिळालेली आहेत, तर जे की त्यांच्या विरोधी 528 मते, लक्षात ठेवा जगदीप धनखड यांना। तर सर्वात महत्त्वाचं आहे की या ठिकाणी अगदी त्यांच्या विरुद्ध असणाऱ्या जे की उमेदवार होत्या उपराष्ट्रपती पदाच्या मार्गारेट आलवा यांना 182 मते मिळालेली आहेत। तर उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीमध्ये मार्गारेट आलवा यांचा या ठिकाणी 364 मतांनी पराभव झालेला पाहायला मिळतो। तर बघा, जगदीप धनखड हे यांच्या संदर्भात आपल्याला काही वैयक्तिक त्यांची माहितीसुद्धा विचारली जाऊ शकते, तर ते व्यवसायानं वकील होते, तसेच त्यांनी बघा बंगालचं राज्यपाल पद सुद्धा या ठिकाणी भूषविलेलं आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे बंगाल या राज्याचे ते राज्यपाल सुद्धा होते। त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगदीप धनखड हे बघा भाजपाकडून 1993 ते 1998 लोकसभा खासदार सुद्धा राहिलेले आहेत, लोकसभेवर ते खासदार म्हणून गेलेले आहेत। त्याचबरोबर राजस्थानमधील जे की किशनगड मतदारसंघ आहे याच्यातून ते आमदारसुद्धा झालेले आपल्याला पाहायला मिळतात। या ठिकाणी बघा, महत्त्वाचं आहे की जगदीप धनखड यांचं राज्य आपल्याला विचारलं जाऊ शकतं, तर ते राजस्थान या राज्याचे रहिवासी आहेत। तर आपल्याला बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गारेट आलवा, ठीक आहे, यांच्या संदर्भातसुद्धा महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला विचारलं जाऊ शकतं, तर त्या एक काँग्रेसच्या नेत्या अशी त्यांची ओळख आहे। त्याचबरोबर मार्गारेट आलवा या गोवा गुजरात या दोन राज्याच्या राज्यपालसुद्धा राहिलेल्या पाहायला मिळतील आपल्याला। त्याचबरोबर त्या 4 वेळा या ठिकाणी बघा राज्यसभा खासदारसुद्धा राहिलेल्या आहेत, म्हणजे मार्गारेट आलवा 4 वेळा राज्यसभा खासदार। त्याचबरोबर त्यांनी बघा, म्हणजेच मार्गारेट आलवा यांनी महिलांना 30% आरक्षणाचा कायदा करण्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावलेली पाहायला मिळते आपल्याला। त्याचबरोबर पुढे जाऊन बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारताचे पंतप्रधान होते राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये सुद्धा मार्गारेट आलवा यांनी एक महत्त्वाची जबाबदारी तर पार पाडलेली दिसून येते। महिला व बालविकास मंत्री या पदावर सुद्धा त्यांनी या ठिकाणी काम पाहिलेलं आहे। त्याचबरोबर
महत्त्वाचं आहे की आपल्याला बघा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर 1999 मध्ये कर्नाटकमधील एक मतदारसंघ आहे कनारा नावाचा, या मतदारसंघातून त्या लोकसभेवर निवडून गेल्या होत्या, खासदार झालेल्या होत्या लोकसभेवर. ठीक आहे, तर त्यांचा मतदारसंघ लक्षात ठेवा, लोकसभा खासदार झालेल्या, तर कनारा मतदारसंघ. ठीक आहे, पी व्ही नरसिंह राव यांच्या सरकारमध्ये म्हणजे 1991 मध्ये साधारणतः मार्गारेट आल्वा या कर्मचारी व प्रशिक्षण मंत्री म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पदभार होता. उपराष्ट्रपती पदाबाबत काही घटनात्मक तरतुदी आहेत, आपण त्या पाहूया या ठिकाणी, ज्या की आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जातात. म्हणजे उपराष्ट्रपती पदाची जी तरतूद आहे ती भारतीय राज्यघटनेतील कलम 63 मध्ये पाहायला मिळते आपल्याला. तर भारतीय राज्यघटनेतील 5 मध्ये उपराष्ट्रपती पदाची तरतूद पाहायला मिळेल. तर सर्वात महत्त्वाचं आहे की भारताचे उपराष्ट्रपती हे जे की पद आहे ते अमेरिकेच्या घटनेवर आधारित असल्याचं दिसून येतं आपल्याला. ठीक आहे, उपराष्ट्रपती पदाबाबत ज्या पात्रता आहेत त्या संदर्भात कलम 66 मध्ये तरतूद आहे. तर बघा, पात्रता आपल्याला विचारल्या जाऊ शकतात, सरसेवा भरतीमध्ये शक्यतो यावर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, क्रमांक 1 ची पात्रता या ठिकाणी आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की उपराष्ट्रपती पदासाठी, ठीक आहे, तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा. म्हणजे या ठिकाणी एक बघा योग्य अयोग्य विधानामध्ये असंही दिलं जाऊ शकतं. एमपीएससीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर तो व्यक्ती भारताचा नागरिक असू शकतो, तर हे विधान चूक असेल. तर ते भारताचे नागरिक असावेत किंवा तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा, त्याचबरोबर राज्यसभेवर निवडून येण्यास ती व्यक्ती पात्र असणं गरजेचं आहे, ही एक महत्त्वाची पात्रता. आणि उपराष्ट्रपती पदासाठी जी संबंधित व्यक्ती असणार आहे त्या व्यक्तीच्या वयाची 35 वर्ष पूर्ण झालेली असावीत. त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत लोकसभा तसेच राज्यसभा यांचे निर्वाचित आणि नामनिर्देशित असे दोन्ही सदस्य सहभागी होतात. म्हणजे संसदेचे म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहाचे निर्वाचित आणि नामनिर्देशित असे दोन्ही सदस्य सहभागी होतात. तर उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीमध्ये राज्य विधिमंडळाचे जर आपण पाहिलं तर विधानसभा आणि विधान परिषद सदस्य सहभागी होताना दिसून येत नाहीत किंवा ही तरतूद नाही. म्हणजेच असं म्हणता येईल आपल्याला, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विधानसभा आणि विधान परिषद सदस्य सहभागी होत नाहीत. तर उपराष्ट्रपती यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर त्यांना पदाची शपथ कोण देतात, तर राष्ट्रपती देतात. किंवा उपराष्ट्रपती पदाची शपथ याबाबत जी काही कलम आहे किंवा कोणत्या कलमामध्ये तरतूद आहे, तर कलम 69 मध्ये तरतूद असलेली आपल्याला पाहायला मिळते. उपराष्ट्रपती पदाचा कालावधी एकूण सामान्यपणे किती असतो, तर 5 वर्ष इतका असतो. तर असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि उपराष्ट्रपती पदाचा कालावधी जो आहे तो कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे, तर या ठिकाणी बघा कलम आहे 67. तर महत्त्वाचं आहे की उपराष्ट्रपती हा 5 वर्ष कालावधी म्हणूया किंवा कार्यकाल पूर्ण होण्याच्या अगोदर सुद्धा उपराष्ट्रपती राष्ट्रपती यांच्याकडे आपला राजीनामा देऊ शकतात किंवा देतात. त्याचबरोबर महत्त्वाचं आहे की उपराष्ट्रपती यांची निवडणूक पद्धती जी आहे ती आपल्याला इथं विचारली जाऊ शकते. तर ही पद्धती सुद्धा महत्त्वाची असणार आहे. बघा, या पद्धतीला काय म्हणून ओळखलं जातं, तर प्रमाणशीर प्रतिनिधित्व एकल संक्रमणीय. ठीक आहे, एकल संक्रमणीय मताद्वारे अप्रत्यक्ष गुप्त मतदान पद्धती किंवा ह्या पद्धतीला असंही म्हटलं जातं एकल हस्तांतरणीय समानुपातिक प्रतिनिधित्व अप्रत्यक्ष गुप्त मतदान पद्धती. असंही जरी विचारलं तरी एकच असणार आहे. त्यामुळं ही उपराष्ट्रपती यांची गुप्त मतदान पद्धती कोणती आहे, तर किंवा ही जी मतदान पद्धती आहे हिला कोणत्या नावाने ओळखलं जातं, लक्षात ठेवा. त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदाचा अर्ज करत असताना संबंधित व्यक्तीच्या बाबतीत ह्या 2-3 कंडिशन महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामध्ये निवडणुकीत सहभागी होणारे जे काही मतदाते आहेत, तर यांच्या कमीत कमी 20 मतदात्यांचा पाठिंबा, तर कमीत कमी 20 मतदात्यांचे अनुमोदन आवश्यक असते. त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदासाठी या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे की बघा, उपराष्ट्रपती पदासाठी अनामत रक्कम 15,000 रुपये
इतकी अनामत रक्कम महत्त्वाची असणार आहे आणि ती आरबीआयमध्ये भरणं आवश्यक आहे. उपराष्ट्रपती यांना 4 लाख इतकं वेतन सध्या आपल्याला मिळताना दिसून येतं, 4 लाख रुपये. मग आपल्याला या ठिकाणी परीक्षेमध्ये महत्त्वाचं म्हणजे उपराष्ट्रपतीचं जे काय बघा असणारं कार्य आहे किंवा त्यांचे जबाबदारी आहेत हे आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर उपराष्ट्रपती यांच्या संदर्भात बघा एकदम परीक्षाभिमुख असणारी ही तरतूद म्हणूया आपण की भारतीय राज्यघटनेतील कलम किती 64 64 जे काय कलम आहे यामध्ये राज्यसभेचे ते पदसिद्ध सभापती असतील अशा प्रकारची तरतूद पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे राज्यसभा या सभागृहाचे ते पदसिद्ध सभापती असतात. कोण? उपराष्ट्रपती. तर या ठिकाणी बघा राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीमध्ये उपराष्ट्रपती हंगामी राष्ट्रपतीचे सुद्धा कार्य पार पाडतात. त्याचबरोबर बघा राष्ट्रपती यांनी जर राजीनामा दिला किंवा त्यांना बडतर्फ करण्यात आलं किंवा त्यांचा मृत्यू झाला असता या कारणामुळे जर राष्ट्रपती पद रिक्त झालं तर तेव्हा त्या ठिकाणी उपराष्ट्रपती किती 6 महिन्यांच्या कालावधीसाठी राष्ट्रपती म्हणून काम पाहतात. मग या ठिकाणी बघा आपल्याला इतरही काही परीक्षाभिमुख उपराष्ट्रपती पदाच्या बाबतीत काही माहिती आहे ती आपण बघूया जी की आपल्याला विचारली जाऊ शकते. हे फॅक्ट महत्वाचे आहेत. बघा पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे की 2 वेळा उपराष्ट्रपती झालेले होते. त्याचबरोबर दुसरे राष्ट्रपती उपराष्ट्रपती म्हणूया आपण झाकीर हुसेन होते. तिसरे उपराष्ट्रपती भारताचे VV गिरी होते. चौथे उपराष्ट्रपती या ठिकाणी गोपाल स्वरूप पाटक होते. तर भारताचे 5वे उपराष्ट्रपती म्हणून BD जत्ती होते. म्हणजे आपल्याला लोकसेवा आयोगाचा जर आपण पेपर देत असू तर पहिले 5 उपराष्ट्रपती वगैरे आपल्याला इथं जर विचारले क्रमानं तर आपल्याला उत्तर देणं सोपं जाईल. त्याचबरोबर बघा परीक्षामध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं ठीक आहे की जे अलीकडचे ठीक आहे 12वे 13वे किंवा 14वे उपराष्ट्रपती या अनुषंगाने तर बघूया आपण. तर बघा भारताचे 12वे उपराष्ट्रपती म्हणून मोहम्मद हामिद अन्सारी हे बघा 2 वेळा उपराष्ट्रपती राहिलेले आहेत. तर या ठिकाणी भारताचे 13वे उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू हे होते. तर आता सध्या 14वे उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखड हे आहेत. म्हणजे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यापूर्वी भारताचे उपराष्ट्रपती कोण होते. तर व्यंकय्या नायडू हे भारताचे उपराष्ट्रपती होते. ते कितवे होते? तर 13वे होते. आणि जगदीप धनखड हे कितवे आहेत? तर 14वे आहेत. तर बघा या ठिकाणी काही अशा काही फॅक्ट बी आहेत की त्या आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. तर त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की बघा भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते. तर या ठिकाणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे पहिले उपराष्ट्रपती होते. आणि त्यांच्या बाबतीत अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे ती म्हणजे की बघा एक राष्ट्रपती होणारे पहिले उपराष्ट्रपती म्हणूया आपण ठीक आहे. ही सुद्धा एक महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. म्हणजे प्रथम ते उपराष्ट्रपती आणि तदनंतर राष्ट्रपती सुद्धा राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. कोण? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताचे जे की बघा हंगामी राष्ट्रपती म्हणून असे कोणते उपराष्ट्रपती आहेत की त्यांनी काम पाहिलेलं आहेत. VV गिरी आहेत, M हिदायतुल्ला आहेत जे की सरन्यायाधीश सुद्धा होते आणि BD जत्ती आहेत. तर पुढे जाऊन आपल्याला बघा या ठिकाणी भारताचे जे की असे काही उपराष्ट्रपती आहेत की ते बिनविरोधी ठीक आहे उपराष्ट्रपती झालेले होते ठीक आहे. तर त्यामध्ये आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आहेत, M हिदायतुल्ला आहेत, डॉक्टर शंकरदयाल शर्मा आहेत ठीक आहे. तर बघा आणि अजून एक परीक्षाभिमुख वैशिष्ट्य म्हणजे भारताचे जे काही 11वे उपराष्ट्रपती होते. कोण? तर भैरवसिंग शेखावत यांच्या बाबतीत एक महत्वाचं परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जाणार वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रपतीची निवडणूक पराभूत झालेले उपराष्ट्रपती म्हणजे कोण होते. तर भैरवसिंग शेखावत होते आणि ते भारताचे कितवे? तर 11वे उपराष्ट्रपती होते. तर विद्यार्थी मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडल्यास याला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. आणि आपण जर GK दरेकर सर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर GK दरेकर सर हे यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला परीक्षाभिमुख माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी बघा हा व्हिडिओ
आपण जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम.